नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनची सुरुवात करू एका ब्रेकिंग बातमी. आमदार रोहित पवारांची ईडीकडून तब्बल 11 तास चौकशी करण्यात आली आहे. 11 तासानंतर आमदार रोहित पवार ईडी कार्यालयात बाहेर आले. 1 फेब्रुवारीला पुन्हा चौकशीसाठी बोलावलं असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. रोहित पवारांना खांद्यावर उचलत कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलेला आहे. तर आज रोहित पवारांच्या चौकशीनंतर उद्या ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांचीही चौकशी होणार आहे. आपण बघतोय रोहित पवारांची आज 11 तास चौकशी झालेली आहे. चौकशीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. तर दुसरीकडे उद्या किशोरी पेडणेकरांची सुद्धा ईडी चौकशी होणार आहे. उद्या किशोरी पेडणेकरांना चौकशीला हजर राहण्याचा समन्स बजावण्यात आलेला आहे. आज 12 तास चौकशी झाली असली तरी येत्या 1 तारखेला मला परत बोलावलं आहे. आज जी काय माहिती मागवली ती माहिती मी दिलेली आहे. 1 तारखेला सुद्धा अजून काही अतिरिक्त माहिती मागितलेली आहे ती सुद्धा मी तिथं देणार. पण आपल्या सर्वांचा साक्ष एक गोष्ट सांगतो,